बागुलबुवा. राक्षसगण. तुम्ही गणांबद्दल ऐकलं असेलच, जसं की मनुष्यगण, देवगण आणि राक्षसगण. त्यात माझा राक्षसगण आहे आणि हा अनुभव मला कदाचित त्याचमुळे आला असेल. अनुभव सांगायला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की राक्षसगण हा मनुष्यगण आणि देवगण यांच्यापेक्षा फार वेगळा मानला जातो. असं म्हणतात, राक्षसगण असलेल्या व्यक्तींना ते दिसू शकतं, ते अनुभवता येतं, जे देव किंवा मनुष्यगण असलेल्या लोकांना जाणवू शकत नाही. म्हणजेच भूत, आत्मे किंवा अमानवी शक्ती. हे मी सांगत नाही, तुम्ही हे कुठेही सर्च करून याची खात्री करू शकता. भूत पाहिल्याचा अनेक जण दावा करतात, पण त्याचवेळी इतर लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत. त्यांचं म्हणणं असतं, जर भूत आहे तर ते त्यांनाही दिसायला हवं. एखाद्या व्यक्तीला भूत का दिसतं याचं उत्तर आपल्याला ज्योतिषशास्त्रात मिळेल. व्यक्तींच्या योनीची 3 गणांमध्ये विभागणी केली जाते, ज्यात त्याच व्यक्तींना भूत दिसू शकतात किंवा भूतांचं अस्तित्व जाणवू शकतं, ज्यांचा राक्षसगण असतो. पण राक्षसगण असलेल्या लोकांसाठी एक सकारात्मक बाजू ही असते की ही लोक मनाने धीट असतात. त्यांना भूत किंवा आत्म्यांकडून हानी होत नाही. हा अनुभव काही वर्षापूर्वीचा आहे. माझ्या मैत्रिणीवर तेव्हा दुःखाचं संकट कोसळलं होतं. तिचा नवरा एका अपघातात अचानकच मरण पावला होता. तिचे जवळचे कोणी नातेवाईक नसल्याने ती एकदम खचून गेली होती. ती स्वतःला खूप एकटी समजत होती. मला तिची ही अवस्था पाहिली जात नव्हती, म्हणून मी तिच्या घरी राहण्याचा निर्णय घेतला. मी तशी सर्व तयारीनेच तिच्या घरी गेले. माझ्यासोबत मी माझा कुत्राही घेऊन गेले होते. तिथे गेल्यावर मी तिच्याशी खूप बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती भ्रमिष्ठासारखी करत होती. रात्र झाली. तिची अवस्था पाहता मी तिच्याच खोलीत थांबायचं ठरवलं. तिचा बेडरूम हा आकाराने मोठा होता. तिथे डबल बेड असूनही बरीच जागा होती. मी कसा तरी बाहेर ठेवलेला छोटासा सोफा ढकलत ढकलत बेडमध्ये घेऊन आली. बेडमध्ये छोटा बल्ब चालू ठेवला होता. मी सोफ्यावर पडून होते. माझा कुत्रा माझ्या बाजूला सोफ्याच्या खुराजवळ झोपून होता आणि माझी मैत्रीण ही बेडवर झोपली होती. अचानकच बाहेर काहीतरी पडल्याच्या आवाजाने मला जाग आली. मी पाहिलं तर त्या आवाजाने माझा कुत्राही जागा झाला होता. तो एकदा माझ्याकडे तर एकदा दाराकडे पाहत होता. मैत्रिणीच्या बेडरूमला ऑटोमॅटिक बंद होणारा दरवाजा लावला होता. अचानकच लॅच उघडून तो आपोआप आत ढकलला गेला. माझा कुत्रा जागेवरच उठून बसला. मीही धडपडून उठून बसले. दाराकडे पाहिलं तर दार अजूनही तसंच उघडं होतं आणि अचानक ते हळूवार बंद झालं. मला तर हे पाहून बसल्या बसल्याच काबरी भरली. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्या घरातील माझी ती पहिली रात्र अशीच काळजीतच गेली. खरं सांगायचं तर मी रात्री खूप घाबरले होते. सकाळ होताच मी आधी दाराकडे गेले. माझा कुत्रा माझ्या सोबतच होता. मी हँडल फिरवून बेडचं दार आत ओढलं. तसं करताना मला याची जाणीव झाली की ते दार असं सहजच हवेने उघडणारं नव्हतं. याचा अर्थ रात्री जे काही घडलं ते काही नॉर्मल नव्हतं. त्या घरात आल्यापासून मीच नाही तर माझा कुत्राही जरा गोंधळलेला वाटू लागला. त्या घरात मला सतत कोणाचा तरी वावर जाणवत होता. त्या खोलीतील ती माझी दुसरी रात्र होती. कालच्या जागरणामुळे मला कधी झोप लागली हे माझं मलाच कळलं नाही. रात्री उशिरा मला कुत्र्याच्या गुरगुरण्याचा आवाज आला. तो काहीतरी विचित्रच आवाजात गुरगुरत होता. मी डोळे चोळत उठले तर माझं लक्ष आधी बेडच्या दाराकडे गेलं. ते आजही तसंच उघडं होतं. मी माझ्या कुत्र्याकडे पाहिलं तर तो माझ्या मैत्रिणीच्या बेडकडेच बघत होता. मी देखील माझी नजर तिच्या बेडकडे वळवली तर तिच्या बेडवर एक माणूस बसला होता. तो त्याच्या भयानक नजरेने माझ्याकडेच पाहत होता. मी इतकी घाबरली की माझ्या डोक्यावर चादर घेऊन मी लहान मुलीसारखी आत दडूनच बसले. मी मनातल्या मनात सर्व देवांची नावं घेत राहिले. रात्रभर माझा कुत्रा चित्रविचित्र आवाजात गुरगुरत राहिला. याचा अर्थ तो माणूसही
कदाचित रात्रभर तिथेच बसून होता. मी कसलाही विचार न करता दुसऱ्या दिवशी सकाळीच तिथून निघून घरी आले. 4-5 दिवस होऊन गेले आणि मला अत्यंत वाईट बातमी कळली. माझ्या त्याच मैत्रिणीने काल रात्री आत्महत्या केली होती. त्याहीपेक्षा भयानक गोष्ट ही होती की मला दिसलेला तो माणूस हा तिच्याच घरातील एका फ्रेममध्ये असलेल्या एका माणसासारखा मला दिसला, जो तिचा ॲक्सिडेंटमध्ये गेलेला नवरा होता. या घटनेनंतर मला एक वेगळीच गोष्ट मनाला चाटून गेली. माझी मैत्रीण डिप्रेशनमध्ये होती. तिला यातून बाहेर काढण्यासाठी तिचा नवरा हा तिच्यासोबतच आहे हे दाखवण्यासाठी कदाचित तो माझ्या समोर आला असावा. माझा राक्षसगण असल्याने तो माझ्यातर्फे ही गोष्ट तिला सांगू पाहत होता, पण मी ते समजू शकले नाही आणि याचीच मला आजही खंत वाटत आहे. नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट एका खऱ्या घटनेवर आधारित आहे. कृपया माझं नाव गुपित ठेवा ही विनंती. ही माझ्या भावाची कथा आहे. मी आणि माझा भाऊ हे दोघे एकाच शाळेत शिकलो. आमच्या शाळेसमोर एक ख्रिश्चन स्मशानभूमी आहे. ती फार वर्षांपासून आहे आणि ती शक्यतो बंदच असते. अनेकदा लोक जेव्हा कुठल्या स्मशानभूमीजवळून जातात तेव्हा तिथे बघत नाहीत, किंवा कधी कोणाचं रस्त्यावरून प्रेत जात असेल तेव्हा लोक देवाचं नाव घेतात. सगळ्यांची आपापली अंधश्रद्धा. शाळा आणि स्मशानभूमीसमोर एक भला मोठा रस्ता आहे, जो शहरामध्ये असल्यामुळे 24 तास गाड्यांची व लोकांची रहदारी असते. त्यामुळे कदाचित माझंही तिथे फारसं कधी लक्ष गेलं नाही. एके दिवशी माझा भाऊ क्लासेसवरून त्याच रस्त्याकडून येत होता. रात्रीचे 10 वाजले असतील म्हणून पटपट सायकलवर पेडल मारत होता. घरी आला आणि खूप शांत बसला होता. आधी आम्हाला वाटलं कदाचित क्लासमध्ये सर काही बोलले असतील म्हणून इतका नाराज असेल, पण तसं काहीच नव्हतं हे आम्हाला थोड्या वेळात कळलं. माझ्या भावाचे हावभाव बदलले होते. तो हात लावल्यावर थोडा दचकला. आईने बघितलं की त्याला खूप ताप भरलाय. चेहऱ्यावर सारखी भीती आणि रस्त्यात कोणी काही शोधत असताना माणूस कसा गोंधळलेला असतो असा बघत होता. त्याचं हे विचित्र वागणं बघून आई सुद्धा घाबरली. मी जेवून झोपलो होतो म्हणून मला याची काहीच कल्पना नव्हती. आईच्या लक्षात आले की हा साधासुधा प्रकार नाही, ही काहीतरी वेगळीच भानगड दिसते. ती किचनमध्ये गेली आणि एका कागदामध्ये मिरची आणि मोहरी घेऊन बाहेर आली. तिने त्या कागदाची पुडी भावावरून ओवाळली आणि ती पुडी चुलीत टाकली. आगीमध्ये टाकताच त्या पुडीने वेगळाच एक पेट घेतला. त्या आगीच्या ज्वाळेमध्ये काही विचित्र आकृत्या आहेत असा आईला भास झाला. काही वेळात आम्ही सर्व झोपी गेलो आणि सकाळ होताच भाऊ बरा झाला होता. त्याला काय झालं होतं ते सुद्धा आठवत नव्हतं. कदाचित हे सगळे आईच्या मनाचे खेळ होते किंवा काही अंधश्रद्धा, पण निसर्गामध्ये आपण नेहमीचे अद्भुत दुनियेपासून जरा सावधच राहणे गरजेचं आहे असं मी मानतो. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.